म्हणजे या सगळ्या गोष्टींचा त्यांना त्यांच्या दैनंदिन नॉर्मल त्यांच्या जे शाळेला जातात तिथे पण त्यांना नक्कीच त्यांना फायदा होत असेल. माझा दुसरा प्रश्न असा आहे की भारतातील आणि खास करून ग्रामीण भागातील आपले जे पालक आहेत त्यांची कशी तक्रार असते की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना किंवा मुलांना तिथे चांगल्या सुविधा प्राप्त होत नाहीत शिक्षणाच्या, मग त्या इन्फ्रास्ट्रक्चर असू द्या किंवा ते शिक्षक असू द्या किंवा इतर कुठल्या सुविधा, आणि त्यामुळे आपली मुलं जी आहेत ग्रामीण भागातली मुलं जी आहेत ती शहरी भागातील मुलांशी कम्पीट करू शकत नाही असा एक त्यांचा समज म्हणा किंवा गैरसमज निर्माण झालेला आहे. तुम्ही अशा पालकांना काय सांगू इच्छिता? 2-3 गोष्टी. एक, मला असं नेहमी वाटतं की आपण 150 वर्ष गुलाम होतो ब्रिटिशांचे. बिलकुल. त्याच्यामुळे अनेकांचं अजून रक्त बदललं नाहीये. मी त्यांना असं वाटतं की ज्यांनी सूट घातला, टाय घातला ती माणसं हुशार. जी माणसं इंग्लिश फडाफडा बोलतात ती म्हणजे सॉलिड हुशार. ज्यांचे काळे बुटाला जाम पॉलिश केलेलं असतं तर ते आणखीन हुशार. हुशारी आणि कपडे यांचा संबंध नाही. हुशारी आणि टायचा संबंध नाही. हुशारी इकडे आहे. म्हणजे हा उष्णकटिबंधाचा देश आहे. इथे जर 3 पीस सूट घालायला लागलो तर पाठीला घामोळं येईल. हा त्या माणसामध्ये प्रॉब्लेम आहे. पण तिकडे ब्रिटिश लोक टाय घालतात म्हणून इकडे कॉन्व्हेंटची मुलं टाय घालतात. हा संबंध दिवस तो गळा आवळतात. मला असं वाटतं की जर मुलांना टाय असेल ना तर त्या शिक्षक आणि त्यांच्या प्रिन्सिपॉलनी पण टाय घातला पाहिजे आणि सूट घातला पाहिजे. फक्त आमच्या मुलांना त्रास नाही द्यायचा. माझ्या मुलाला काय त्रास होतो तर शिक्षकांना कळलं पाहिजे. शिक्षक टाय घालतात का? नाही. शिक्षक साधे कपडे घालणार, शर्टचं वरचं बटन उघडं ठेवणार आणि मुलं गळा आवळून बसणार. ही चुकीचं आहे. म्हणजे मला काही शिक्षक मला असं म्हणाले की टाय घातल्यामुळे मुलं स्मार्ट दिसतात. मग हाच फॉर्म्युला जर असेल तर मुलं असं म्हणतील की आम्ही स्मार्ट आहोत पण शिक्षक बावट आहेत कारण ते टाय घालत नाही. तर स्मार्टनेस टाय मध्ये नाही आहे. बिलकुल बिलकुल. शिक्षण पद्धतीमध्ये. आता दुसरा भाग असा आहे की मातृभाषेतून शिक्षण घेणं हे जगभर सिद्ध झालेली गोष्ट आहे. बिलकुल. का मातृभाषेतून शिक्षण घ्यायचं हा प्रत्येकाला प्रश्न पडतो. म्हणजे मला असं वाटतं की आज सुद्धा गोव्यामध्ये हा प्रश्न खूप ऐरणीवरती आलेला आहे की शाळेतून मातृभाषेतून शिक्षण द्यायचं की नाही द्यायचं. द्यायचं असेल तर त्याला अनुदान द्यायचं की नाही द्यायचं. तर मातृभाषेतून शिक्षणाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की आपण आपल्याकडे जेवढी अधिक शब्दसंपत्ती असेल ना तेवढा आपण अधिक विचार करू शकतो. जर माझ्याकडे शब्दसंपत्तीच नसेल तर मला विचार करता येत नाही, मला संकल्पना मांडता येत नाही. एक साधं तुम्हाला उदाहरण देतो. जेव्हा आम्ही पहिलीचा अभ्यासक्रम करायला आम्ही महाराष्ट्र सरकारसोबत बसलो तेव्हा आम्ही असं गृहीत धरलं की पहिलीच्या मुलाला किमान 1500 शब्द यायला पाहिजेत. आता 1500 शब्द त्याला येतात की नाही हे कसं मोजणार? असं काय थर्मामीटर नाही की त्याच्या तोंडामध्ये घातलं तर 1200 शब्द आहेत त्याचे 300 वाढवा असं नाही आहे. तर त्याच्याकरता काहीतरी टेस्ट तयार करायला पाहिजे. आम्ही एक सोपी टेस्ट त्याच्याकरता तयार केली. जी हा गजाली कार्यक्रम आहेत त्यांनी ती त्यांच्याकरता पण वापरायला हरकत नाही. सोपी टेस्ट आहे. मी मुलाला शाळेत जाऊन असं विचारलं की हा माझा दात आहे. दात याच्याविषयी ह्या शब्दाविषयी या संकल्पनेविषयी काय काय सांगाल तुम्ही? तर ती पहिली ते मुलं म्हणाले की दात पांढरे असतात, दात पिवळे असतात, दात किडलेले असतात, दात वाकडे असतात, दात दुधाचे असतात, गोड खाल्लं तर दात किडतात, दात हिरडीत रुततात, फाईट मारला तर दात पडतात. आता इंग्लिश माध्यमातल्या मुलांना सांगितलं दात टीथ याच्याविषयी 10 वाक्य सांगा काही पण. दिस इज द व्हाईट टीथ. पुढे काय माहिती आहे? काय प्रॉब्लेम आला? शब्द संपत्ती नाही. त्यांना माहिती आहे दात वाकडे असतात, किडलेले असतात, मोडलेले असतात, कुसके असतात, आत भोक पडलेलं असतं. शब्द नाही ना माहीत. बरोबर बरोबर आहे. म्हणजे माझा विचार थांबला. मातृभाषेतून शिकलो तर मी कुठल्याही भाषेत विचार करू शकतो. आपला इंग्लिशला विरोध नाही, आपला फ्रेंचला विरोध नाही, बिलकुल नाही. आपला माध्यमाला विरोध आहे की माध्यमात गेलं तर तो त्याची शब्दसंख्या कमी होते. दुसरा एक भाग असतो की प्रत्येक भाषा शिकायची असेल तर तुम्हाला त्या भाषेची संस्कृती शिकावी लागते. म्हणजे जर तुम्हाला स्पॅनिश शिकायचं असेल, जे मुंबई स्पॅनिशचे वर्ग आहेत तर ते तुम्हाला पहिला 2 महिने स्पॅनिश संस्कृती शिकवतात. अच्छा. आता साधी गोष्ट आहे. मी जर असं म्हटलं की त्याने भीम टोला मारला तर मला माहिती आहे भीम टोला मला सांगावं लागत नाही हु इज भीम अँड व्हॉट इज टोला. बरोबर आहे. पण मी असं म्हटलं की ही हॅज अ पॉवर ऑफ हर्क्युलस. तर हर्क्युलस कोण? आम्हाला हर्क्युलस सायकलच माहिती आहे.
म्हणजे हर्क्युलस हा एक ग्रीकांचा देव असून तो ऑलिम्पस पर्वतावरती राहतो आणि तो शक्तीचा अमुकच आहे हे माहिती असेल तर त्याला हर्क्युलस कळणार ना. बरोबर आहे. हा प्रॉब्लेम होतो. संस्कृती माहीत असावी लागते. दुसरं, एखाद्या मुलाला चांगली भाषा येते हे कसं ओळखता येतं? तर योग्य ठिकाणी योग्य शब्द वापरतो का. बरोबर. आणि हे योग्य ठिकाण हे संस्कृती माहिती असेल तरच होऊ शकतं. एक साधी गंमत तुम्हाला सांगतो. आता जेवणे म्हणजे गिळणे की नाही. बरोबर आहे. बरोबर, समानार्थी शब्द आहे. मी जर म्हटलं की माझ्या मुलीचं लग्न आहे, गिळायला या, येईल कोण? काय सांगता? अरे काय समानार्थी शब्द आहे. नाही, संस्कृतीमध्ये त्याचा गिळण्याचा अर्थ वेगळा आहे. फुकट मिळालं जातं ते गिळणे, सन्मानाने बोलावतात ते जेवायला येणे. मी लग्नाच्या पत्रिकेत असं लिहू शकत नाही गिळण्याचा कार्यक्रम, कोणी येणार नाही. भाषा आली, संस्कृती कळली नाही तर प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे अशा ठिकाणी एक या KGच्या मुलांना कविता आहे, लंडन ब्रिज फॉलिंग डाऊन. आता लंडन ब्रिज फॉलिंग डाऊन म्हणजे सिमेंट कमी असल्यामुळे तो पडत नाही, तर तो ब्रिज असा मध्ये उघडतो. म्हणजे बोट बंदरामध्ये येते, तो ब्रिज उघडतो, देन इज फॉलिंग डाऊन, आणि त्या ब्रिजवरून माझे नातेवाईक घरी येतात. आता हे जर शिक्षकेला जर माहिती नसेल तर ती म्हणाली इट इज सो सॅड, लंडन ब्रिज फॉलिंग डाऊन, वाट लागली. अरे तसं नाहीये. संस्कृती माहिती नसेल तर त्या माध्यमात घालून फायदा नाही. तर मला असं वाटतं की इंग्लिश माध्यमापेक्षा आपण आपल्या मातृभाषेतून शिकवावं आणि इंग्रजीची चांगली तयारी करून घ्यावी. हे सहज शक्य आहे. दुसरा एक असा तोटा होतो की मातृभाषा वेगळी आणि शिकण्याचं माध्यम वेगळं. आणि गोव्यात तर आणखी प्रॉब्लेम असतो की घरात बोलायची भाषा वेगळी, बोली भाषा वेगळी, मातृभाषा वेगळी आणि अभ्यासाची भाषा वेगळी. मग त्या मुलाचं कुठल्याच भाषेतलं अवांतर वाचन नाही होत. बरोबर आहे. म्हणजे पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त काय आहे ते वाचलं पाहिजे. बरोबर. आणि ते वाचनही 3 स्तरावरती पाहिजे. म्हणजे माझ्या भाषेतलं चांगलं काय, भारतातलं चांगलं काय आणि जागतिक पातळीवरचं चांगलं काय हे मी वाचेन तर मी थोडा वेगळा विचार करेन, माझी सोच वाढेल. मी वाचलंच नाही तर मला असं वाटलं की हे एवढंच जग आहे. बरोबर आहे. आणखी प्रॉब्लेम होईल. म्हणजे नुसतं माध्यमाचं नाही तर आपली मुलं अवांतर वाचतात का, इथे सुद्धा पालकांनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि मुलं कधी वाचतील, जेव्हा वाचणारे पालक मुलं बघतील, बरोबर, तेव्हा मुलं वाचतील. जसं गुरांना चारा टाकतात तसं मुलांसमोर पुस्तकं टाकून मुलं नाही वाचणार. वाचले पुस्तकं, ठीक आहे, आपली मुलं म्हणजे काय गुरं नाहीत पुस्तकं खायला. तर तिथे मी वाचत असेन, मी वाचनाविषयी बोलत असेन तर मग मुलं म्हणतात की आपणही वाचलं पाहिजे. बिलकुल. तर पालकांनी स्वतःपासून सुरुवात केली तर मुलं वाचायला लागतील असं वाटतं मला. फारच छान, फारच छान. सर, मला अजून एक असा प्रश्न पडतो की सेम अशी आपली एक धारणा बनते की खूप पैसा खर्च करून कॉन्व्हेंटमध्ये गेलेला मुलगा जो असतो खूप हुशार असतो, आपण म्हणू की त्याला स्मार्ट असतो. आणि गावात शिकणारा विद्यार्थी जो असतो तो नाही, त्याच्यापेक्षा कुठेतरी कमी पडतो तो, किंवा तो तेवढा स्मार्ट नसतो, शहरी लोकांशी तो कम्पीट करू शकत नाही आहे. मग पालकच मग असं करतात की मग त्या ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त सरकारी शाळा असतात, तर या सरकारी शाळांमध्ये त्यांना असं वाटतं की त्यांच्या मनामध्ये एक तो न्यूनगंड झालेला असतो की नाही, इथे मुलं चांगले शिकू शकत नाहीत किंवा त्यांना कॉन्व्हेंटमध्ये पाठवूया. मग अशा वेळेला शाळेत, सरकारी शाळांमध्ये शिकणारी मुलं जी असतात त्यांच्यामध्ये तो स्पार्क असतो की नाही, असं तुम्हाला काय वाटतं? नाही, मला असं नेहमी वाटतं की देवाने जी काही बुद्धिमत्ता दिली तेव्हा त्यांनी ती काय पिनकोड नंबर बघून नाही दिली. बरोबर आहे. की ह्या गावात राहतो तो याला 20% कमी द्या आणि ह्या शहरात राहतो त्याला 30% एक्स्ट्रा द्या, असं नाही आहे. बुद्धिमत्ता सगळ्यांना सारखीच आहे, आपण ती वापरत नाही. न वापरण्याची 2-3 कारणं असतात. पण पहिल्यांदा तुझ्या पहिल्या प्रश्नाकडे येऊ की खूप पैसे देऊन कॉन्व्हेंटला पाठवतात. बरोबर. तर पालकांची अशी एक विचित्र मनोवृत्ती असते की आम्हाला लहानपणी मिळालं नाही, आम्ही खूप गरिबीमध्ये दिवस काढले, आता आमच्याकडे पैसे आहेत तर आता मग मुलाला चांगल्या शाळेत पाठवा. चांगली शाळा म्हणजे भरपूर पैसे घेणारी आणि टाय बी घालून बूट घालणारी शाळा जी चांगली. इकडे गडबड झाली. चांगली शाळा आपली जिल्हा परिषदेची पण असू शकते, बरोबर आहे, ग्रामपंचायतीची पण असू शकते. आणि लहानपणी आपल्याला जे मिळालं नाही ते आता लगेच मुलाला दिलं पाहिजे असं नाही. मुलाला जे चांगलं आहे ते दिलं पाहिजे.
मला जे मिळालं नाही ते देणं असं काही गरज नाही. पण ही एक मानसिकतेतून कॉन्व्हेंटला जाणारी मुलं असतात. दुसरं एक असतं की एकदा मला असं वाटतं की भरपूर पैसे दिले आणि शाळेत पाठवलं तर मुलगा शिकेल ना. आता मला काहीच करायला नको, तो शिकेल. पैसे दिलेत ना, तरी पण नाही शिकत, ट्युशन लावा, माझी जबाबदारी संपली. इकडे गडबड झाली. मला मुलाच्या शिकण्यामध्ये रस आहे का, मुलगा कसा शिकतोय जाणून घ्यायचा आहे का, मुलाच्या अडचणी सोडण्यामध्ये रस आहे का, तर तुमचा मुलगा शिकेल. पालक आणि शिक्षक तिघजण एकत्र आले तर मुलगा शिकेल. फक्त कॉन्व्हेंटला जाऊन किंवा फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेत जाऊन नाही शिकणार. म्हणजे मुलाच्या शिक्षणामध्ये पालक किती रस घेतात ह्याच्यावर त्या मुलाचं शिकणं अवलंबून आहे. आणि जो दुसरा तुझा प्रश्न आहे की काही मुलं स्मार्ट वाटतात आणि काही मुलांमध्ये न्यूनगंड असतो. हा न्यूनगंड परिस्थितीच्या बाहेरनं येतो. म्हणजे मला असं वाटतं की खूप वेळा पालक लेबल लावतात की तुला हे येतच नाही, ते वेंदळाचं आहेस, ते बावडच आहेस, तुला नीट उभं राहता येत नाही, लोकांसमोर नीट बोलता येत नाही. आणि मुलाचा ह्याच्यावरती विश्वास बसतो आणि मग त्याला असं वाटतं की हां म्हणजे माझेच आई मला म्हणते की मी वेंदळा आहे, मी बावळट आहे, तर मी आहे. प्रॉब्लेम होतो जी पक्की मग त्याच्या मनामध्ये तो कुठे ठासून राहते की मातृदेवो भव आणि पितृदेवो भव जर सांगत असतील तो विश्वास ठेवतो ना. म्हणजे चुकलं म्हणून मी असं म्हणतो की लेबल लावू नका ना. तुला काय येत नाही हे न सांगता काय येईल सांगा. तो जर वेंदळा असेल समजा तर सांगा, अरे समजा तर मुलाने कब्बशी उचलली अशी आणि त्याची हल्ली, तर पालक काय म्हणतात, फोडशील, फुटते. तुम्ही बोलले त्यांनी ऐकलं ना. बरोबर आहे. तुम्ही म्हणा ना नीट ठेवशील तर ठेवेल ना. बरोबर आहे. बेसिक काय झालं, कपाच्या खाली एक लहान गोल आहे, त्यापेक्षा मोठा गोल त्या बशीत आहे. त्याच्यात तो जर कप ठेवला तर कप हलत नाही. समोरासमोर हात धरले तर कब्बशी हलत नाही. हे शिकवलं नाही ना हो. त्याच्यामुळे आपण ओरडतो आपलं अपयश झाकायला आणि मग आपण म्हणतो की तू फोडशील, तू फोडलीस. तुम्ही शिकवले नाही म्हणून. तुम्ही त्याला हिंमत द्या की येईल ठेवता, एक फुटली हरकत नाही, मी तो दाखवतो काय चुकलं असेल, जमणार तुला. मग मुलातला न्यूनगंड कमी होईल. म्हणजे माझ्या मते तर पालकच जबाबदार आहेत मुलामध्ये न्यूनगंड निर्माण होण्यामध्ये. बिलकुल उन्हें हिम्मत देना है की यस यू कॅन, तब वो आगे जाए. आपण लेबल लावत राहतो आणि तिथे प्रॉब्लेम होतो. आणि तुम्ही तुमच्या कार्यक्रमामधून सुद्धा मुद्दाम तुम्ही निक्षून सांगता की जे तुम्ही इनपुट द्याल ते आउटपुट येणार आहे. मग ते पालकांनी देऊ द्या किंवा स्वतः विद्यार्थ्यांनी देऊ द्या. जसं तुम्ही जो काही तुम्ही शब्द उच्चाराल त्याच्या अगेन्स्ट ते बरोबर घडतं. मग पॉझिटिव्ह इनपुट दिलं तरच पॉझिटिव्ह आउटपुट येईल. बरोबर आहे. सरांशी गप्पा मारता मारता वेळ कधी निघून गेले कळलंच नाहीये. आपण पुढच्या भागात पुन्हा भेटूया आणि जाणून घेऊया सरांची अजूनही मतं. धन्यवाद.